नमस्कार, अक्षताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज आपण वडा उसळ ही रेसिपी करणार आहोत। ही रेसिपी करत असताना छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। वडा उसळ या रेसिपीसाठी आपण बटाटा वडा आणि त्यासोबत मटकीची उसळ तयार करणार आहोत। तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये मी मोड आलेली स्वच्छ धुवून घेतलेली मटकी यामध्ये घातलेली आहे आणि यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून हळद आणि मीठ घातलेले आहे। थोडेसे मिक्स करायचे आणि कुकरला मटकी शिजायला ठेवून दिलेली आहे। तोपर्यंत इथे मी उकडलेले बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि बटाटा वडा बनवण्यासाठी इथे आपण बेसन पिठाचे बॅटर तयार करणार आहोत। तर बॅटरसाठी इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालून याचे सरसरीत असं बॅटर तयार करून घेणार आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे। आता बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि 1 छोटा चमचा जिरे घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। मिरची, लसूण, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट तयार झालेली आहे। तर अशा पद्धतीने भरडीच आपल्याला वाटून घ्यायची आहे। आता आपण मटकीची उसळ तयार करूयात। तर त्यासाठी वाटण बनवायचे आहे। तर वाटणासाठी लागणार आहे तो म्हणजे मीडियम आकारातला उभा पातळ चिरून घेतलेला कांदा, अर्धी वाटी सुके खोबरे, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रक। हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित असे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण सुक्कं खोबरं छान खरपूस होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात। सुक्कं खोबरं छान खरपूस भाजल्यानंतर त्यामध्येच आपण लसूण आणि अद्रकसुद्धा भाजून घेणार आहोत। आता लसूण, अद्रक आणि सुक्कं खोबरं 2 मिनटं भाजल्यानंतर त्यामध्येच आपण उभा पातळ चिरून घेतलेला कांदासुद्धा अर्धा चमचा तेल घालून परतून घेणार आहोत। तर आता सुक्कं खोबरं, अद्रक, लसूण हे आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कांदा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता तर छान असा रंग आलेला आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेत। आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे आणि मोहरी घातली आहे। ती छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे। कढीपत्ता छान परतला की त्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती म्हणजे मिरची, अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालून 2 मिनटं परतलेली आहे। त्यामध्ये 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला लो हीटवर छान 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे। तर आता आपण यामध्ये जो उकडलेला बटाटा आहे तो हातानेच कुस्करून घालूयात। तर अशा पद्धतीने आपल्याला हाताने कुस्करूनच बटाटा घालायचा आहे, जास्त बटाट्याला स्मॅश करायचा नाही। तर अशा पद्धतीने जेव्हा आपण हाताने बटाटा कुस्करून घालतो तेव्हा बटाटा वड्याच्या आतमधला जो बटाटा आहे तो खायला खूप छान लागतो। तर आता मिरचीची जी पेस्ट आपण घातलेली होती किंवा हळद घातलेली होती, अगोदर आपण परतून घेतली होती, त्यासोबत या बटाट्याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। तर आपण याला 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेऊयात आणि एकजीव करून घेऊयात। बटाट्याला परतत असतानाच यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात। तर मीठ सांभाळून घाला, कारण वरचं जे आवरण आपण तयार करणार आहोत त्या बॅटरमध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेले आहे, तेव्हा बटाट्याच्या भाजीला सुद्धा चवीनुसार व्यवस्थित असे मीठ घाला। परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करा। या भाजीमध्ये मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या बटाट्याच्या भाजीला थोडा वेळ आपण 2 ते 3 मिनटं वाफ देऊयात। आता तोपर्यंत आपण मटकीची उसळ तयार करूयात। तर मटकीच्या उसळीसाठी लागणारे जे वाटण आहे, जे आपण कांदा, परत सुक्कं खोबरं, लसूण आणि अद्रक जे भाजून घेतलं होतं त्याचं वाटण तयार करून घेऊयात। तर थोडे थोडे पाणी घालत घालत याचे छान असे वाटण तयार करून घ्यायचे आहे। तर भाजून घेतलेल्या सगळ्या इन्ग्रेडियंटमध्ये आपण कोथिंबीरसुद्धा या वाटणामध्ये ॲड केली आहे आणि त्याची अशी छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे। तर मटकीच्या उसळीसाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार झाले आहे। आता एका पातेल्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे थोडेसे जास्तच तेल घ्या, कारण उसळ बनवतोय तर कट छान यायला हवा। तर तेल छान तापले की त्या तेलामध्ये आपण घातलेली आहे मोहरी। मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घातलेले आहे आपण जिरे छान फुलायला हवे आणि नंतर यामध्ये घातलेले आहे ते म्हणजे कढीपत्ता।
कढीपत्ता मस्त असा खरपूस भाजला गेला की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते घालूयात आणि या वाटणाला आपल्याला 2 ते 3 मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे। हे वाटण परतत असतानाच यामध्ये आपण एक छोट्या आकारातला बारीक चिरून घेतलेला कांदा घालूयात आणि कांदासुद्धा या वाटणासोबतच परतून घेऊयात। थोडेसे तेल याला सुटायला लागले की यामध्ये आपण एक लाल बुंद बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात आणि टोमॅटोसुद्धा या वाटणासोबतच 2 ते 3 मिनटं परतून घेऊयात। वाटण जे आहे ते पातेल्याला चिकटून करपू नये यासाठी 2 चमचे पाणी घालून याला थोडा वेळ परतले। आता या वाटणामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे 2 चमचा मी घातलेला आहे घरातला मसाला आणि अर्धा चमचा घातलेला आहे लाल तिखट आणि एक छोटासा चमचा घातलेली आहे हळद। आता हे सगळे जे सुके मसाले आहे ते वाटणासोबत आपल्याला 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। ही सगळी प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे, नाहीतर मसाले हे करपू शकतात। वाटण आणि मसाले जे आहे ते एकमेकांमध्ये व्यवस्थित एकजीव झाले आणि त्याला तेल सुटले की यामध्ये आपण उकडून घेतलेली जी मटकी होती ती पाण्यासोबतच आपण या पातेल्यामध्ये घालूयात आणि तुम्हाला मटकीच्या उसळीसाठी जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता। तर मी यामध्ये जवळपास 3 ते 4 ग्लास गरम पाणी वापरलेले आहे। नेहमी कुठल्याही भाजीसाठी किंवा रश्श्यासाठी तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, कारण गरम पाण्यामुळे त्या भाजीची चव जी आहे ती वाढते आणि त्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहायला मदत होते। तुम्ही जर थंड पाणी घातले तर ती जी भाजी आहे ती ऑलरेडी गरम असते आणि थंड पाणी घातल्यानंतर त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि भाजीची चवसुद्धा बिघडू शकते। तर यामध्ये मी घातलेली आहे 3 ते 4 ग्लास एवढे गरम पाणी। अशी पातळच मटकीची उसळ खूप छान लागते आणि वड्यावर जेव्हा आपण ही उसळ घालतो म्हणजे हा रस्सा घालतो तेव्हा वडा जो आहे तो हा उसळीचा जो रस्सा आहे तो ॲब्सॉर्ब करतो, त्यामुळे वडा उसळीची चव जी आहे ती द्विगुणित होते। तर मोठ्या गॅसवर ही जी मटकीची उसळ आहे ती आपल्याला 8 ते 9 मिनटं छान उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर छोटा गॅस करून याला कट येईपर्यंत थोडेसे झाकण ठेवून याला शिजवून घेऊयात। तोपर्यंत आपण बटाटा वडा तयार करून घेऊयात। तर बटाट्याची जी भाजी तयार करून घेतली होती ती पूर्णपणे थंड झालेली आहे। आता याचे आपण वडे तयार करूयात। तर बटाट्याच्या भाजीला हाताने मी थोडा वेळ कुस्करून घेतलेले आहे। त्यानंतर या बटाट्याच्या भाजीपासून आपण असे या आकारातले म्हणजे मीडियम आकारातलेच वडे तयार करून घेऊयात। तर या पद्धतीने आपण या सगळ्या बटाट्याच्या भाजीपासून असे वडे तयार करून ठेवूयात आणि नंतर आपण त्याला तळून घेऊयात। तर इथे मी बटाट्याच्या भाजीचे अशा पद्धतीने सगळे वडे म्हणजे असे गोळे तयार करून ठेवलेले आहेत, म्हणजे तळायला सोपे पडेल। तर आता आपण इथे बटाट्याच्या वड्यासाठी लागणारे जे आवरण आहे त्यासाठी बॅटर तयार करून घेतले होते। तर बेसन पिठाचे बॅटर आपण अगोदरच तयार करून घेतले। तर आता यामध्ये मी 2 चमचे तांदळाचे पीठ घातलेले आहे। तांदळाच्या पिठामुळे बटाटा वड्याचं जे वरचं आवरण आहे ते क्रिस्पी होते। तुम्हाला वेगळं असं खायचा सोडा वगैरे या बॅटरमध्ये घालायची गरज पडणार नाही। तर त्यासाठी या बॅटरमध्ये नक्की तुम्ही सुद्धा तांदळाचे पीठ घालून बघा आणि याला गुठळ्या न होता व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्या। तांदळाचे पीठ घातल्यानंतर जर तुम्हाला हे बॅटर थोडेसे घट्ट वाटत असेल तर 1 चमचाभर पाणी घाला आणि योग्य त्या कन्सिस्टन्सीचे हे बॅटर तयार करून घ्या। तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ही कन्सिस्टन्सी झालेली आहे। आता आपण वडे तळायला घेऊयात। त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि वडा मिसळ आपण वडापावसुद्धा खाणार आहोत। तर त्यासाठी सगळ्यात अगोदर या गरम झालेल्या तेलामधून मी या मिरच्या छान अशा खरपूस तळून घेतलेल्या आहेत। आता यावर मी थोडेसे मीठ घालणार आणि वडा उसळीसोबत या मिरचीचा सुद्धा आनंद घेणार आहे। तर आता हे तेल मस्त असे गरम झालेले आहे। आता आपण वडे तळायला घेऊयात। तर हे जे तयार केलेले बॅटर आहे त्यामध्ये बटाट्याच्या भाजीचे गोळे तयार केले होते ते घालूयात आणि हात न भरवता या चमच्याच्या मदतीने आपण अशा पद्धतीने त्या बटाट्याच्या भाजीचे जे गोळे तयार करून घेतलेत त्यावर अशा पद्धतीने बॅटर सोडायचे आणि या पद्धतीने चमचामधून हे असे वडे या तेलामध्ये हळूवारपणे सोडायचे। त्याच पद्धतीने आपण सगळे जे वडे आहेत जवळपास मी एका लॉटमध्ये 4 वडे तळून घेणार आहे।
तर अशा पद्धतीने एका लॉटमध्ये मी 3 ते 4 वडे या पद्धतीने तळून घेणार आहे आणि गॅस थोडासा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवूनच वडे तळून घ्यायचे आहेत। तर वड्यांवर असे तेल सोडत आपल्याला हे वडे मस्तपैकी असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे। तर याच पद्धतीने आपण सगळे जे वडे आहे ते तळून घेऊयात। तर तुम्ही इथे पाहू शकता वड्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि छान खरपूस असे वडे तळून झालेले आहेत। तर याच पद्धतीने आपण सगळे जे वडे आहे ते तयार करून घेऊयात। तर अशा पद्धतीने आपले सगळे जे बटाटे वडे आहेत ते तळून झालेले आहेत। आता आपण जी मटकीची उसळ होती ती पाहूयात। तर तुम्ही इथे पाहू शकता मटकीच्या उसळीला मंद आचेवर अगदी छान उकळून दिल्यामुळे त्याला छान अशी तर्री आलेली आहे, वर छान असा कट जमा झालेला आहे। तर इथे आपली मटकीची उसळ सुद्धा तयार झालेली आहे, बटाटे वडे तळून झालेले आहेत आणि रेडीमेड असे पाव सुद्धा आणलेले आहेत। आता वडापावसाठी जी लागणारी जी सुक्की चटणी असते ना, ती लाल चटणी, ती कशी तयार करायची ते बघा। तर या तेलामध्ये मी ते बॅटर जे आहे ते सोडलेले आहे आणि या बॅटरला मी व्यवस्थित असे तेलामध्ये सोडल्यानंतर खरपूस असे तळून घेणार आहे आणि तळून झाल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घातलेले आहे। आता यामध्ये मी घालणार आहे 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या, त्यानंतर थोडेसे मीठ घालणार आहे आणि लाल तिखट घालून याला आपल्याला भरडच असं वाटून घ्यायचं आहे। तर ही जी वडापावच्या आतमध्ये असणारी हवीशी वाटणारी आणि चटपटीत लागणारी जी लाल चटणी असते ती बनवून अशा पद्धतीने तयार होते। तर इथे आपण आता वडापाव पाहूयात। तर हे पहा, तुम्ही वाटीमध्ये पाहत असाल बाजूला इथे लाल चटणी जी आहे, जी बॅटरपासून आपण बनवलेली आहे ती तयार झालेली आहे। हिरव्या मिरच्या छान मीठ टाकून तयार ठेवलेले आहे। वडे मस्त असे खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत तळून देखील तयार झालेले आहे। आता पावाला असं मध्यभागी काप करायचा। सगळ्यात अगोदर मी याच्या आतमध्ये लावत आहे ते म्हणजे हिरवी चटणी, म्हणजे पुदिना आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि मीठ घालून तयार केलेली हिरवी चटणी, त्याचसोबत जी चटपटीत लागणारी लाल चटणी। तर भरपूर चटणी यामध्ये घाला, खूप छान लागते आणि तिखट पण लागत नाही आणि मस्त असे टम्म गोल फुगलेले असे वडे। तर हे अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी वडापाव सेंटरमध्ये भेटणारा जो वडापाव असतो तो घरीच बनवून त्याचा आनंद घेऊ शकता। आता आपण इथे पाहिलं की वडापाव कसा तयार करायचा, तर आता वडा उसळीची तयारी कशी करायची, ती कसं सर्व करायचं ते पाहूयात। तर सगळ्यात अगोदर प्लेटमध्ये मी घातलेले आहेत वडे आणि त्यावर घालत आहे छान अशी मटकीची उसळ। तर मटकीचा रस्सा, कट आलेला रस्सा अगोदर वाढला आणि वरून घातलेली आहे ती म्हणजे मटकी आणि बाजूला पाव। तर अशा पद्धतीने तुम्ही वडा उसळ आणि वडापावचा नक्की आनंद घ्या। व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा।